या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ पश्चिम घाट तज्ज्ञ समितीचे अध्यक्ष डॉक्टर माधव गाडगीळ यांचं अल्पशा आजारानं निधन झालं। वयाच्या 83व्या वर्षी त्यांनी पुण्यातील डॉक्टर शिरीष प्रयाग हॉस्पिटल इथं अखेरचा श्वास घेतला। कणकवली उपजिल्हा रुग्णालयात जून 2025 पासून ते जानेवारी 2026 पर्यंत गेली 6 महिने स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांचा अभाव असल्यामुळे गरोदर महिलांची हेळसांड होते। दोडामार्ग कर्नाटकच्या सीमेवर 12 हत्तींचा कळप ठाण मांडून असल्याची माहिती समोर आली आहे। कणकुंबी वन विभागानं 12 हत्तींचा कळप जांबोटी पंचक्रोशीत असल्याबाबतचा दुजोरा दिलाय। हत्ती हटाव संदर्भात प्रवीण गवस यांचे ठिय्या आंदोलनादरम्यान 4थ्या दिवशी वन विभागाचं कार्यालय बंद करण्यात आलं। मात्र मुख्य वन संरक्षक कोल्हापूर यांच्यासोबत सरपंच, शेतकरी आणि हत्ती बाधित ग्रामस्थांची 2 दिवसात बैठक घेण्याचं आश्वासन देण्यात आल्यानंतर हे कार्यालय उघडू देण्यात आलं। विधवा प्रथेला नकार देणाऱ्यांना घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ करण्याचा निर्णय कलमठ ग्रामपंचायतीने घेतलाय। सरपंच संदीप मेस्त्री यांनी यासाठी पुढाकार घेतलाय। बाहुबली हत्ती पुन्हा बुधवारी दोडामार्ग विजघर इथं दाखल झालाय, त्यामुळे सिंधुदुर्गातील हत्तींची संख्या 7 झाली आहे। यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आणि ऑलिम्पियाड एक्झामिनेशन काउन्सिल यांच्या महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आलाय। यामुळे अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना आता जागतिक स्तरावर प्रकल्प आणि संशोधन क्षेत्रात मोठी संधी उपलब्ध होणार आहे। प्रकाश बिडवलकर खून प्रकरणात आरोपी सिद्धेश शिरसाट याला आणि त्याच्या साथीदार यांना अटक करण्यात आलेली होती। या प्रकरणी 10 लाखांची खंडणी मागितल्या प्रकरणी वकील किशोर वरक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता। याबाबत अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आला। शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्यावर पक्षानं मुंबई महानगरपालिका निवडणूक प्रचाराची जबाबदारी दिली आहे। मालाड वॉर्ड क्रमांक 48 इथं ते प्रचारात सक्रिय झाले। आज प्रेमानं समजावतोय, उद्यापासून थेट कारवाई असा स्पष्ट इशारा देत सिंधुदुर्ग पोलीस वाहतूक शाखेनं रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत गुरुवारी सिंधुदुर्ग नगरी इथं विशेष जनजागृती मोहीम राबवली। लोककला विभाग आयोजित लोककला महोत्सव 2026च्या अंतर्गत 4था दशावतार नाट्य महोत्सव 7 जानेवारी 2026 ला राजवाडा सावंतवाडी इथं आयोजित करण्यात आलेला आहे। या महोत्सवाचं उद्घाटन भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या हस्ते करण्यात आलं। माझगाव म्हालटकर वाडा महादेव देवघर येथील धालोत्सवाची सांगता झाली। लोककलांचा वारसा लाभलेल्या माझगाव म्हालटकर वाडा येथील ग्रामस्थांनी आपली संस्कृतीची परंपरा कायम टिकवून ठेवली आहे। राज्यातील हवामानातील चढ-उतारामुळे कोकणसह विदर्भ, मराठवाडा आणि मुंबईत तापमानात घट झाली आहे। राज्यभर जोरदार थंडीचं वातावरण पाहायला मिळत आहे। इटलीमध्ये गंभीर प्रदूषण प्रकरणामुळे बंद पाडलेली आणि न्यायालयीन कारवाईत अडकलेली मिटेनी एसपीए ही रासायनिक कंपनी रत्नागिरीत लोटे परशुराम एमआयडीसीत दाखल झाली आहे। कधीही नष्ट न होणारे फॉरेव्हर केमिकलचं उत्पादन गेल्या जूनमध्ये सुरू करण्यात आलंय। पेंडखळे भवानी मंदिर इथं विजेच्या खांबावर काम करत असताना अचानक विजेच्या तीव्र धक्क्यानं तिथवली येथील वायरमन अनिकेत परवडी याचा दुर्दैवी मृत्यू झालाय। सरकार निलंबन किंवा बडतर्फ करण्यासाठी मागचा पुढचा विचार करणार नाही। नंतर जर बदली करण्यासाठी आमदारांची शिफारस घेऊन आल्यास दूरच्या ठिकाणी बदली केली जाणार असा इशारा गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी नव्यानं भरती केलेल्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कर्मचाऱ्यांना दिला। कोकण रेल्वेचे मडगाव रेल्वे स्टेशन हे प्रमुख जंक्शन असून या रेल्वे स्थानकावरील गाड्यांची क्षमता 2030 पर्यंत दुप्पट करण्याचा प्रस्ताव आहे। सोयी सुविधा उभारणीची कामं टप्प्याटप्प्यानं केली जात आहेत अशी माहिती कोकण रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे। पाळीव कुत्र्यांची नसबंदी सक्तीची करणार असल्याची माहिती गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी दिली आहे। मुंबई महानगरपालिकेचा निवडणूक प्रचार ऐन भरत असताना मुंबईत एक महत्त्वाची राजकीय घडामोड घडली आहे। मुंबईत गुरुवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची भेट झाली। ही वेळ शाखेत बसायची नाही असं म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाकरेंना टोला लगावलाय। हे देवाभाऊ नाही टक्का भाऊ आहेत अशी बोचरे टीका देवेंद्र फडणवीस यांच्यावर हर्षवर्धन सकपाळ यांनी केली आहे। शिराळा तालुक्यातील उपवळे इथं 11 वर्षांच्या भावानं आपल्या 9 वर्षीय बहिणीला बिबट्याच्या जबड्यातून सोडवून आणलंय। बिबट्याच्या जबड्यात असलेली बहीण स्वरांजली याचे हात-पाय शिवमनं पकडून ठेवले, तर आईनं केलेल्या आरडाओरडामुळे बिबट्या पळून गेलाय आणि स्वरांजली या बालिकेचा जीव वाचलाय।
उद्योगमंत्री उदय सामंत यांनी तपोवन वृक्षतोडीच्या मुद्द्यावर आपलं परखड मत व्यक्त केलंय. तपोवनातील झाडं वाचली पाहिजेत, झाडं जगली पाहिजेत ही आमची भूमिका आहे. माझ्या बोलण्याचा कुणाला राग येईल पण माझी मतं आहेत असं त्यांनी म्हटलंय. काँग्रेस पक्षानं नगरपालिका निवडणुकीत भाजपला समर्थन दिल्यानंतर काँग्रेसकडून येथील सर्वच नगरसेवकांचं निलंबन करण्यात आलं होतं. आता येथील काँग्रेसच्या तब्बल 11 नगरसेवकांनी थेट काँग्रेसला बाय करत भाजपात प्रवेश घेण्याचा निर्णय घेतलाय. अदानी ग्रुप आणि ब्राझीलची विमान निर्मिती कंपनी एम्ब्रायर भारतात प्रवासी विमानं तयार करण्यासाठी एकत्र आल्यात. या पार्टनरशिपमुळे रिजनल जेट विमानं भारतात तयार होण्याची शक्यता आहे.